बिल्लाळीकर, संपादक समर्थ युवा शक्ती, नांदेडहून. नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक गुन्ह्यामध्ये आरोपींची नावे ही बेस नोटमध्ये दिली जातात. यामध्ये सुप्रीम कोर्टाचा असा निर्देश आणि निर्णय आहे की कोणत्याही आरोपीची नावे ही पब्लिकली तुम्ही न घ्यावे. तसंच नांदेडमधील भाग्यनगर पोलीस स्टेशनमध्ये एक खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा नंबर 251/2025. यामध्ये एक महिला कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. त्यांनी त्या महिलांची बदनामी होईल ह्या पद्धतीनं नावं घेऊन शासनाचा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचं उल्लंघन केल्यामुळे नांदेडचे पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार, नांदेडचे पोलीस शहर उपाधीक्षक श्री सुशील कुमार नाईक आणि भाग्यनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रामदास शेंगे यांच्यावर न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून त्यांना तत्काळ निलंबित करावी ही अशी आमची मागणी आहे.